forever. तुमच्या मुखार घेऊन येता वेलंकणी सैबिणीक फुडें घालून ओलावन सवा तुमचे मुखार. अरे चाकू मरे चाकू कोण चाकू रे तू नाही रे चाकू अरे काय बार मग माइन पाय नाव दर मरे चिकू म्हणून तू नाव पेड्या का तुम्ही गेले चिकू आणि कुचा चाकू झाला चाकू तोडलो किती बारे अरे बेजा सा किती अरे चढ सद गेला एक चढ देखू मेणा रे काजा आता म्हणले अरे बेजा रे मग अशी चढ मेड्या मरे रस्त्यावर जाय दे मागे या देखू मेणा म्हणून या तू दाखवता जाय चढू आहे या मरे चल या आज काजार कोण सोडतो काम एकला मेळो 2000 दिला 2000 एकदम तू किती का डोरे माझे कातार म्हणता अरे अरे रारा एक मासे सेट करते आणि त्या नरी पूर त्या गोवन रेंज चेनला तुलो आहे एकले चढू आहे त्या सापड मा जमणे माल रे हा होय आणि साप पिंजीलो एकल्या अरे डेंजर ते सर तू माझे काय मार तू माझा मुका जाणार तू काय ना मारे तू इदा की झाल रे अरे की झाल रे मुंडरी की झाल मुंडरी की झाल रे राव ते तू की झाल का होईना आता मोठा हे बेबे की झाले ओय ये की झाल गाव कोड कोडी आता तू बरी वशी झाल म्हणे मागीर तू कोई को गाव सुनी आपण ती का नंबर माया मोठा तू मागरी तू माग अरे तू मागरी बेबी किसा रे मग नाव ना कोई आपे ते हमको बारात गया नाव किती गत गेले गेला स्वीटी हाउ स्वीटी हाउ तू कसं म्हण मात्र कोण कोण येतो नंबर मागे माग तू अगं नंबर भेटलो ना कैसा नंबर जाय रे तुका मोबाईल नंबर टेलीफोन की फोन आ रे मोबाईल घे हॅलो हां हॅलो मुझे कथा पड फुटल रे हाल नहीं गाता हूँ ओए अरे भाईले बहुत जला मिलते हैं आणि आम ते दूधच्या बस आम पिंजतात एक तापड पडे आमचे आणि अरे बोर झाले हम पुन्हा ऍक्टिंग ओए शी पुन्हा ऍक्टिंग करेल त्याच्या पिंजलो आले आमका बोर झाल्या चल या आता आणि चढू नका 1000 पण